नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कोकणी रंगमंच या चॅनलवरती. चॅनलचे मालक आमचे ब्लॉगर. तर आज मी सुरुवात करतोय ब्लॉगची. आत्ताच आम्ही कॉलेजवरून सुटलो. आम्ही 5 जण आज निघालोय चिपळूणच्या प्रसिद्ध किल्ल्यावरती, घोळकोटचा किल्ला, की ज्या किल्ल्यावरती बांगडी तोफ बघायला मिळते. की जी बांगडी तोफ अख्ख्या महाराष्ट्रात फक्त मोजून 7 ते 8च आहेत. तर बघूया आता पुढे बांगडी तोफ. पण आकडा लावायचा इथे. तर आम्ही आता चाललोय घोळकोट बघायला. तो मी सुरुवात केली पण आता माझ्याकडे सोपवलं त्यान. बघूया आम्ही आता घोळकोटचा रस्ता जातोय. आता ते बघ किती दाखवते. चला परशुराम घाट. सुंदर असा घाट आहे बघा. पाणी गो खाली दगडावरती पाणी ना, टाकीतला पाणी आहे वरलो. गोविंदगड काय माहिती मला. गाडी तर आता आम्ही चाललोय किल्ल्यावरती. किल्ल्याची ही म्हणजे जुनी वाट आहे. खाली नवीन बांधलेली आहे. त्या नवीन बांधलेल्या वाट्यावरती जाते आता आम्ही. इकडूनच आम्ही येणार होतो पण आम्हाला जरा गाडी फिरायला नव्हता भेटला म्हणून आम्ही गाडी घेऊन आलोय. ते दोघे जण गाडी लावायला गेलेत. वाट जुनी वाट आहे एकदम. आणि खाली बघू शकता की एकदम अशी पुनर्वसन केलेलं आहे गाड्याचं. या हे गावठी माणूस पुढे पळतोय. आमचे शेट कसं मस्त पायऱ्या वगैरे बांधलेल्या आहेत. हो ना, बरेच दिवस चाललं होतं प्लॅनिंग यायचं. आज टाइम भेटला आणि आम्ही आलोय. हे बघा बोरं काढतायत. बोरीचं झाड आहे इथं. अरे बाबा दगडच मारतोस ना नेमकी. बस बस
हे असतात बोर. हे कुठून येणार आज? चला चला मग आता आम्ही चालतोय भावना. आम्ही चाललोय आता गोलकोट. त्या गोलकोटच्या पायऱ्या चढतोय. खूप मजा आली गाडीवरून. आज आमच्या 3 मित्रांची कमी आहे. आले नाहीत ते. आले म्हणजे कॉलेजलाच आले नाहीत. आम्ही कॉलेजमधून डायरेक्ट कॉलेजमधूनच आले. बघूया आता चला गोलकोट बघूया कसा आहे तो. चिपळूण शहर. हे आपला कॉलेज तिकडे आहे ना कोपऱ्यात त्या. चला चला आता वर. पायऱ्या चढून दमलो आम्ही. फायनली गड आला. सुंदर प्रकारे काम केलेलं आहे पायऱ्यांचं. इधर ते बघा अतिरेकी. ते बघा फायनली गडावरती पोहोचलो आम्ही. सुंदर गड आहे. भगवा फडकतोय. खरी तर गाडीवर इथे आणखी मस्त आहे. इकडे पण केरला असं वाटतं केरलात आलो. हो ना. शेवटल्या गडावरती पोहोचलो आम्ही. गडाचे पूर्वीकडील प्रवेशद्वार. तोफा आता मी तिकडून फिरून करूया. हो ना. पहिला गड बघूया. ऐतिहासिक तोफा. बघा तोफा कशा आहेत. खूप मोठे तोफा आहेत. भरपूर जुना इतिहास आहे या गडाचा. 1-2 तोफा झाल्या. ही बांगडी तोफ आहे. जेव्हा परकीय म्हणजे परक्यांची आक्रमण आपल्या किल्ल्यांवरती व्हायची तेव्हा ह्या तोफेचं एक वैशिष्ट्य असं आहे की ह्या तोफेने मारा केल्यानंतर ही तोफ इतर तोफांपेक्षा लवकर गार होते. त्यामुळे पटापट समोरच्यावर मारा करतात. म्हणजे शत्रूवरती कंटिन्युअसली आपल्याला तेव्हा मारा करण्यासाठी या तोफेचा वापर केला जायचा. आणि अशा तोफा फार कमी आहेत, दुर्मिळ आहेत. तर त्यातली ही एक आपल्या चिपळुणात आहे, गोवळकोट किल्ल्यावर. आणि गोवळकोट किल्ल्याचं दुसरं नाव आहे गोविंदगड. तर मग हे तोफ बनवलेली कशापासून? तोफ बांगडी तोफ म्हणजे ठीक आहे, पण मटेरियल कोणतं त्याच्यात? मटेरियल तो तेव्हाच्या काळाचा एक धातू असायचा. तर धातूचं नाव आठवत नाही मला आता. सांगतो आम्ही नंतर. काय सीन आहे. हो ना. असं ना, असं चालायचं. ओ तिकडे रोड कोणता गेलाय तो? खरंच म्हणजे एकदम भारी व्ह्यू आहे ना गडाचा. तिकडे भारी वाटत केरला. हिरवागार सर्व माड बोटी. मंदिर कसलं आहे? नाही मंदिर. तोफ नंबर 3.
हे इकडे चिपळूणकडे मारा करते. हा मंदिर आहे. मंदिरात जाऊया आता तिकडनं. ते कोणतं मंदिर आहे? तिकडे आहे तो. तिकडे नाही, तिकडे तो तिकडे तो. हा, फक्त दाखवतो, नको. ऐतिहासिक शस्त्र प्रदर्शन कुठं आहे? होतं शिवजयंतीच्या वेळेस होतं. मंदिर हे रेडजाई मंदिर भूमिपूजन. रेडजाई देवीचं मंदिर. थांब. मंदिर या दाखवायचं. मग गडावरती पाण्याची पण सोय आहे इथं. पाणी पण एकदम थंड आहे. तीन तोफा झाल्या आहेत, अजून मोजायच्या आहेत. जाना पैसा नहीं लग रहा है. बघा ही वाशिष्ठी नदी सुंदर आहे. फोटो काढले क्रेनचे. तुम्ही काढले. तू नव्हता. लायकी नाही रे ह्या लोकांची. ओ खतरनाक व्ह्यू. भावानो टेनिस क्रिकेट. तो पण गुरुज होता, पडला. भावानो क्रिकेट आहे नदीच्या किनारी. बघा बोरं खातात. हा ह्या साईडचा दरवाजा आहे. बोट. इथून मग फंक्शन चांगलं पण. त्याच्यात फ्लॅश लावलेस. केरला लुक. तो बघा परशुराम घाट. एवढा घाट आहे. त्या घाटात मी दररोज येतो. हे गाडासाठी
ते चुना भिजत होता तो ना, चुन्याचा घाणा. आता काय सवत चढतो. हे धान्य कोठार म्हणजे याच्यात ना खाली उतरतात हा, हा जा ना, जा खाली. आणि आवाज येतो आतमध्ये. धान्य कोठार आहे. धान्य कोठार हे पाण्याचं टाकी आहे. पाण्याचं टाक. हा खाली टाक. पाणी कसं जाऊ दे. हे पाण्याचं टाक काय का? तोप क्रमांक 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13. हे 13 तोफा झाल्या. 13 तोफा 13 झाल्या. त्याला आता 13 झाल्यात. अजून बघूया किती आहेत. भावना आतापर्यंत 13 तोफा झाल्या आहेत. टोटल किती तोफा आहेत ते बघायचे आहेत आम्हाला. साप हे साप दाखवू दे. बिलात गेला. साप होतो मोठं होतं. तिथे करवंदीच्या झाडीत गेलो. धामण होती. धामण होती. हो. हवामान कधी बघितलं ना तुला? हवामान बघितलं. ठीक आहे संपलं. इथंच निघून आपला. तोफ क्रमांक 14 आणि ती 15. हा? आहे ना? काढली का नाही मग तो तसा नाही. का हा निघत. भावना सीन बघा कसा आहे गडावरून. ते काय दुकानासाठी बांधलेलं का रे बॉक्स? मग हे बॉक्स कशासाठी बांधलेलं? ग्रामपंचायतीचं काम आपल्याला नाही काय idea. गडाची पाहणी करतायत पोरं. कारण का एकदम सुंदर व्ह्यू आहे इथं. वरती परशुराम घाट, खाली वाशिष्ठी नदी, काळीपट्टा बघ. नदीचं क्षेत्र बघ किती पसरलेलं आहे. तो 20वा पॉइंट माहिती आहे. मी दररोज येते वेळी बघतो तरी माझ्याशी भांडत होता. चला तर झाला आमचा गड सर करून आणि आता आम्ही निघालोय घरी. तर झाला आमचा गड सर करून झाला. आता रस्त्या पलीकडे टाकला. आता कुठं जायचं आहे? नको मी चाललो. Direct टाकतो. आता कुठे जायचं आहे? आता कुठं जायचं आहे? आता कुठं घरात ना? घरात. चला आता घरी जायचं प्लॅनिंग चाललंय. मागच्या ब्लॉग मध्ये तुमचा म्हणजे एकदम भरघोस प्रतिसाद मिळाला. व्हिडिओला लाईक सुद्धा खूप आलेत. दुकान आहे काय? ह्या ब्लॉगला सुद्धा लाईक करा, कमेंट करा आणि पूर्ण बघा. चला तर मग आम्ही आता निघतोय. उन्हाचा कडाडा बघ किती वाढलाय आणि त्यात दर्पण हा काला पडत चाललाय.
रोड खराब आहे भावा.